नमस्कार. भारताच्या स्वातंत्र्याची 75 वर्ष या आमच्या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. भारत स्वतंत्र झाल्यानंतर अनेक आव्हानं पंतप्रधान म्हणून नेहरूंसमोर होती. भारताच्या नियोजनबद्ध विकासासोबतच स्वतंत्र भारताची परराष्ट्र नीती या काळात ठरवणं गरजेचं होतं. नेहरूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अलिप्ततावादी धोरण स्वीकारलं. याच धोरणातून त्यांनी 1950 मध्ये भडकलेल्या उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्या युद्धात यशस्वी मध्यस्थी करीत चीन आणि अमेरिका यांच्याशी भारताचे मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याचे प्रयत्न केले. तिसरं महायुद्ध पेटतं की काय अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. कारण उत्तर कोरियावर सोव्हिएत रशिया आणि चीन यांचा प्रभाव होता, तर दक्षिण कोरियावर अमेरिका आणि इंग्लंड यांचा. त्यामुळे अमेरिका आणि चीन या दोन्ही देशांचे खूप सैनिक मारले गेले. हे बघून भारताने संयुक्त राष्ट्रसंघाला एक सूचना सुचवली. ती सूचना अशी होती की दोन्ही गटांनी आपापलं सैन्य मागे घ्यावं आणि आपापल्या ताब्यात असलेल्या एकमेकांच्या सैनिकांची अदलाबदली करावी. ही सूचना स्वीकारली गेली आणि युद्धबंदी प्रत्यक्षात आली. आंतरराष्ट्रीय स्तरावर नेहरूंच्या या अलिप्तता धोरणाचं हे पहिलं यश ठरलं. पण काश्मीर प्रश्नावरून नेहरू अनेक वेळा वादग्रस्त ठरले. नेहरू आणि त्यावेळचे म्हणजे 1953चे पाकिस्तानचे पंतप्रधान मोहम्मद बोगरा यांनी काश्मीरमध्ये सार्वमत आजमावण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नात अमेरिकेने पाकिस्तानला केलेल्या लष्करी मदतीमुळे अनेक वेळा बाधा आली आणि त्यात काश्मीरचं वेळोवेळी बदललेलं राजकारण, दहशतवादी कारवाया आणि काश्मीरमधले आंदोलनं यामुळे हा प्रश्न जैसे थे राहिला. या काळात भारतात अनेक महत्त्वाचे बदल होत होते. भारताचे रशियाशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित होत होते. सामाजिक सुधारणा घडून येत होत्या. औद्योगिक विकास सुरू झाला होता. कला साहित्य क्षेत्र काट टाकू लागलं होतं. पण दुसरीकडे महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचा भडका उडालेला होता. काय घडत होतं भारतात 1952 ते 1957 या काळात ते आता पाहूया. 13 मे 1952 रोजी स्वतंत्र भारताची पहिली लोकसभा अस्तित्वात आली. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत लोकसभेच्या 489 जागांपैकी 364 तर विधानसभेच्या 3280 जागांपैकी 2247 जागांवर काँग्रेसला विजय मिळाला. मतदारांच्या बोटांवर 8 दिवस टिकेल अशी खास शाई या निवडणुकीसाठी शास्त्रज्ञांकडून तयार करून घेण्यात आली. 1952 मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वमान्य होईल असा हिंदू कोड बिलाचा मसुदा तयार केला. नंतर या बिलाचे हिंदू विवाह, वारसा हक्क, पालकत्व आणि पोटगी असे 4 विभाग केले गेले आणि 1952 ते 1955 या काळात भारताच्या संसदेने ते मंजूर केले. तर बुधवारी रात्री 8 वाजता भारतभरातल्या रेडिओ श्रोत्यांना खिळवून ठेवणारा रेडिओ सिलोन वरील बिनाका गीतमाला हा कार्यक्रम 1952 मध्ये सुरू झाला. अमीन सयानी यांच्या खास स्टाईलच्या निवेदनातून 1950 ते 1960 हा चित्रपट संगीताचा सुवर्ण काळ करोडो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम बिनाका गीतमाला या कार्यक्रमाने केलं. 31 मे 1952 ला संगीत नाट्यकला अकादमीची स्थापना झाली. नृत्य, नाट्य आणि संगीत क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर विकास साधण्याच्या दृष्टीने या संस्थेचं कार्य सुरू झालं. सांस्कृतिक विविधता असलेल्या स्वतंत्र भारतातल्या अनेक गुणी कलाकारांना या संस्थेमुळे राष्ट्रीय स्तरावर व्यासपीठ मिळालं. भारतीय रंगीत चित्रपट इतिहासातला सर्वात पहिला यशस्वी प्रयोग अशी ख्याती असलेला मेहबूब खान यांचा आन हा हिंदी चित्रपट 1952 साली प्रदर्शित झाला. व वाडीस सारख्या हॉलिवूड चित्रपटांची या चित्रपटाची तुलना झाली. फ्रेंच भाषेत डब करून हा चित्रपट फ्रान्समध्येही प्रदर्शित करण्यात आला. 10 फेब्रुवारी 1952 ला भारताने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातला पहिला विजय मिळवला. भारत आणि इंग्लंडमध्ये झालेल्या मद्रासमधल्या 5व्या कसोटी सामन्यात विजय हजारे कॅप्टन असलेल्या भारताच्या संघाचे गोलंदाज विनू मंकड यांनी फक्त 55 धावा देऊन इंग्लंडच्या 8 फलंदाजांना तंबूत पाठवलं. काश्मीरची सत्ता सांभाळणारे नॅशनल कॉन्फरन्सचे नेते शेख अब्दुल्ला यांनी 10 जुलै 1953 ला पहिल्यांदाच विभक्त काश्मीरची जाहीर मागणी केली. त्यानंतर केंद्र सरकारने त्वरित पावलं उचलत शेख अब्दुल्ला यांना अटक केली. त्यामुळे काश्मीर प्रश्नाला वेगळंच वळण मिळालं. भारताच्या औद्योगिक विकासासाठी आवश्यक असलेली मशीन्स भारतातच तयार करण्याच्या उद्देशाने हिंदुस्तान मशीन टूल्स लिमिटेड या सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाची स्थापना करण्यात आली. 10 जून 1953 ला पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी HMTच्या बंगळुरूमधल्या पहिल्या कारखान्याचं उद्घाटन केलं. पुढे HMTने आशिया आणि आफ्रिकेमधील अनेक देशांमध्ये तंत्रज्ञान विषयक मार्गदर्शन आणि सेवा उपलब्ध करून दिली. स्वातंत्र्यपूर्व काळात खासगी कंपन्यांकडे असलेल्या भारताच्या नागरी विमान सेवेचं 1953 ला राष्ट्रीयकरण केलं.
आंतरदेशीय विमान सेवांसाठी इंडियन एअरलाइन्स आणि आंतरराष्ट्रीय विमान सेवेसाठी एअर इंडिया इंटरनॅशनल अशा कंपन्या स्थापन करण्यात आल्या. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत क्षेत्रातील प्रतिभावान कलाकारांसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मंच असलेला सवाई गंधर्व संगीत महोत्सव पुण्यात पहिल्यांदा 1953 साली सुरू झाला. त्यानंतर पुढील 50 वर्षांपेक्षा अधिक काळ अव्याहत सुरू असलेल्या या महोत्सवात अनेक दिग्गज कलाकारांनी आपली संगीत सेवा सादर केली. भारतातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची दारुण अवस्था दाखवणारा 2 बिघा जमीन हा चित्रपट 1953 साली प्रदर्शित झाला. या चित्रपटामुळे भारतात लोकाभिमुख वास्तववादी चित्रपटांची सुरुवात झाली. 1954 साली झालेल्या कान्स चित्रपट महोत्सवात 2 बिघा जमीन हा चित्रपट गौरवपात्र ठरला. भारताचे शेर्पा तेन्झिंग नोर्गे यांनी न्यूझीलंडच्या एडमंड हिलरी या गिर्यारोहकासोबत जगातील सर्वोच्च अशा हिमालयातील एव्हरेस्ट शिखरावर 29 मे 1953 रोजी यशस्वी चढाई केली. 29 मे 1953 ला सकाळी 11:30 तेन्झिंग नोर्गे आणि एडमंड हिलरी यांनी 8,840 मीटर उंची गाठून एव्हरेस्टवर पहिलं पाऊल टाकलं आणि दोघांनीही आपापल्या देशाचे ध्वज तिथे रोवले. भारतरत्न हा पुरस्कार देण्याची परंपरा 1954 मध्ये सुरू झाली. भारत सरकारतर्फे दिला जाणारा हा सर्वोच्च सन्मान असा समजला जातो. पुरस्काराच्या पहिल्याच वर्षी भारताचे तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, अखेरचे गव्हर्नर चक्रवर्ती राजगोपालाचारी आणि शास्त्रज्ञ चंद्रशेखर वेंकटरमण ह्या 3 व्यक्तींना भारतरत्न प्रदान करण्यात आलं. 3 फेब्रुवारी 1954 ला अलाहाबाद कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत जवळपास 800 लोकांचा मृत्यू झाला तर हजारो लोक जखमी झाले. 3 ऑगस्ट 1954 रोजी भारताच्या अणुऊर्जा विभागाची अर्थात डिपार्टमेंट ऑफ ऑटोमॅटिक एनर्जी ची स्थापना करण्यात आली. वीज निर्मिती, आरोग्य सेवा आणि अन्नधान्य उत्पादन यासाठी लागणारं तंत्रज्ञान विकसित करणं हे उद्दिष्ट घेऊन भारताचा अणुऊर्जा विभाग कार्यरत झालं. 24 ऑक्टोबर 1954 ला भारतीय औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. 1954 ते 1965 या 10 वर्षाच्या काळात या महामंडळाने अवजड उद्योग, यंत्रसामुग्री उद्योग, कापड आणि ताग गिरण्या, कोळसा खाणी अशा उद्योगांचं आधुनिकीकरण आणि विस्तार आणि पुनर्वसनामध्ये आर्थिक आणि तंत्रज्ञान सहाय्य करून महत्त्वाची कामगिरी बजावली. 12 मार्च 1954 ला साहित्य अकादमी ह्या राष्ट्रीय स्तरावरील स्वायत्त संस्थेची स्थापना करण्यात आली. विविध भाषांमधील साहित्यिक, अभ्यासक व विद्वान ह्यांच्या सहभागातून कारभार चालवणाऱ्या साहित्य अकादमीने आपल्या कार्यासाठी देशातील 22 प्रमुख भाषांची निवड केली. ही अकादमी दरवर्षी या भाषांमधील प्रत्येक भाषेतील एका दर्जेदार पुस्तकासाठी साहित्य अकादमी पुरस्कार घोषित करते. 1954 मध्ये विम्बल्डन स्पर्धेच्या ज्युनियर गटातील टेनिस स्पर्धेत भारताच्या रामनाथ कृष्णन यांनी ऑस्ट्रेलियाच्या ॲशले कूपरचा पराभव केला. असं यश संपादन करणारे ते पहिले भारतीय टेनिसपटू ठरले. त्याचप्रमाणे आशियातले देखील ते पहिले टेनिसपटू ठरले. 1955 मध्ये भारत आणि सोव्हिएत रशिया यांच्यात मैत्री संबंध प्रस्थापित झाले. पंतप्रधान या नात्याने जवाहरलाल नेहरू यांनी 7 जून ते 22 जून 1955 दरम्यान रशियाचा पहिला दौरा केला. त्यानंतर लगेचच 5 महिन्यांनी म्हणजे 12 नोव्हेंबर 1955 ला रशियाचे राष्ट्राध्यक्ष निकिता क्रुश्चेव आणि पंतप्रधान बुल्गानिन यांनी भारताचा दौरा करून भारताला अनुकूल अशी भूमिका घेतली. 21 नोव्हेंबर 1955 ला मुंबईच्या फ्लोरा फाउंटन भागात संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीची मागणी करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी बेछूट गोळीबार केला. त्यात 15 कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर 16 ते 20 जानेवारी 1956 दरम्यान पुन्हा एकदा मुंबईत जोरदार आंदोलन पेटलं. पण हे आंदोलन चिरडण्यासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 91 जण मृत्युमुखी पडले आणि शेकडो जण जखमी झाले. या दोन्ही घटनांमध्ये 106 जणांचा मृत्यू झाला. 8 मे 1955 रोजी भारताच्या संसदेने अस्पृश्यता कायदा संमत केला. या कायद्यानुसार एखाद्या नागरिकाला अस्पृश्यतेच्या कारणावरून हॉटेलात, दुकानात, हॉस्पिटलमध्ये, मनोरंजन गृहात जाण्यास, घर भाड्याने घेण्यास अटकाव केला तर तो दंडनीय अपराध आहे असं जाहीर केलं. जानेवारी 1955 मध्ये मध्य प्रदेशातील नेपानगरमध्ये वृत्तपत्रीय कागदाच्या उत्पादनाचा भारतातील पहिला कारखाना सुरू झाला. 1955 ते 56 या पहिल्या वर्षात वृत्तपत्रीय कागदाचं 3,25,000 टन उत्पादन या कारखान्यातून झालं. देशातील लघु उद्योगांचा विकास व्हावा व त्यासाठी त्यांना मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने 1955 मध्ये राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळाची स्थापना करण्यात आली. या महामंडळाने यंत्रसामग्रीच्या विकासासाठी तसंच लघु उद्योजक व कामगारांच्या प्रशिक्षणासाठी देशात विविध ठिकाणी केंद्र स्थापन केली. सत्यजित राय यांचा पथेर पांचाली हा अभिजात कलात्मक बंगाली चित्रपट 1955 साली प्रदर्शित झाला. आशय आणि निर्मिती तंत्र या दोन्हीही दृष्टीने हा चित्रपट मैलाचा दगड ठरला. भारतीय चित्रपट सृष्टीत मन्वंतर घडून आलं.
1946 पासून स्वतंत्र नागालँड राष्ट्राची मागणी करणाऱ्या बंडखोरांनी 1955 पासून सशस्त्र उठावाला सुरुवात केली. हा उठाव मोडून काढण्यासाठी केंद्र सरकारने 1956 मध्ये सैन्याला पाचारण केलं. वर्षअखेरीस परिस्थिती आटोक्यात आली, तरीही ही समस्या कायम राहिली. अखेरीस 1960 मध्ये स्वतंत्र घटक राज्याचा दर्जा देण्याचं सरकारने मान्य केल्यावर 1963 मध्ये नागालँड हे स्वतंत्र घटक राज्य म्हणून अस्तित्वात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लाखो अनुयायांसहित 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरमधल्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माचा स्वीकार केला. यावेळी त्यांनी 22 शपथा घेतल्या. या धर्मांतरानंतर एका मोठ्या अन्यायग्रस्त समाजाला आत्मविश्वास प्राप्त झाला. पण बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर अवघ्या 1.5 महिन्यात 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालं. 1 नोव्हेंबर 1956 रोजी राज्य पुनर्रचना कायदा देशभर लागू झाला. त्यानुसार 14 भाषावार राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश अस्तित्वात आले. स्वातंत्र्योत्तर भारताच्या राजकीय नकाशात पूर्णपणे परिवर्तन घडवून आणणारी अशी ही घटना ठरली. 1 सप्टेंबर 1956 ला LIC ही देशातील एकमेव राष्ट्रीयकृत विमा कंपनी म्हणून अस्तित्वात आली. रामकिशन दालमिया या उद्योगपतीने आपल्या भारत इन्शुरन्स कंपनीतून अवैधरित्या 2 कोटींच्या वर पैसे काढून घोटाळा केल्यामुळे सरकारने देशातील देशी व परदेशी मिळून 245 खाजगी विमा कंपन्या LIC मध्येच विलीन केल्या. स्वातंत्र्यानंतर खनिज तेल व नैसर्गिक वायूच्या साठ्यांचा शोध घेऊन त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारने 1956 मध्ये ONGCची स्थापना केली. 1957 मध्ये गुजरातमधील अंकलेश्वर परिसरात खनिज तेलाच्या साठ्याचा लागलेला शोध हे ONGCचं पहिलं यश ठरलं. डॉक्टर होमी भाभा यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे भारतीय बनावटीची अप्सरा ही अणुभट्टी 4 ऑगस्ट 1956 रोजी दुपारी 3:30 वाजता कार्यान्वित करण्यात आली. वैद्यकीय क्षेत्रात रोगनिदान करण्यासाठी, अन्नधान्य टिकवण्यासाठी, वैद्यकीय साधनं निर्जंतुक करण्यासाठी तसंच औद्योगिक क्षेत्रात रेडिओग्राफीसाठी आवश्यक असणाऱ्या रेडिओ आयसोटोप्सच्या उत्पादनाला सुरुवात झाली. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि गोव्यासह इतर भागातल्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या भेटूया नवीन भागासह. तोपर्यंत पाहत राहा गोमंतक TV.